सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला आणि बेलच्या चिन्हाला प्रेस करा, याने तुम्हाला माझे नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले मिळेल आणि आठवड्याची नवीन रेसिपी तुम्ही एकही मिस नाही करणार। तर आज इथे ही मिरचीच्या बियांची चटणी माझी आई इथे करून दाखवणार आहे। खूप जुनी रेसिपी आहे आणि वेगळी रेसिपी आहे ही, आणि बनवायला पण खूप सोपी रेसिपी आहे ही। जे मिरची लाल मिरची सुकलेली असते तिच्या ह्या बियांची इथे ही चटणी आज इथे आई करून दाखवणार आहे आणि खाण्याला पण खूप छान लागते, बनवायला पण सोपी आणि 15 दिवसांच्या वर तुम्ही ही चटणी एकदा केल्यावर टिकवून ठेवू शकता। तर रेसिपी आता बनवायला आपण चालू करूया। त्यासाठी साहित्य एकदम कमी लागणार आहे, पण चटणी एकदम खमंग आणि चवदार लागते ही। तर त्यासाठी साहित्य बघून घ्या। मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, इथे अर्धा कप मिरचीच्या बिया इथे काढून घेतलेल्या आहे। त्यानंतर अशा पद्धतीने सुकलेल्या जे मिरच्या असतात त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहे। जिरा घेतलेला आहे 1 चमचा आणि लाल तिखट तुम्हाला कमी घ्यायचं आहे कारण मिरचीची बी तिखट असते, अर्धा चमचा लाल तिखट वापरणार आहे। लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे 8 ते 10। आता सगळ्यात पहिले मिरचीचे बिया ज्या आहे त्या इथे कढईमध्ये आता भाजून घ्यायच्या आहे। खाली हिंदी आणि इंग्लिश सबटायटल लिहून येत आहे, ते वाचून पण तुम्ही व्हिडिओ करू शकता। खूप कमेंट्स येत आहे की हिंदीमध्ये व्हिडिओ बनवत जा, त्यासाठी आता इथे खाली इंग्लिश आणि हिंदी सबटायटल येते, ते पाहून पण तुम्ही माझ्या रेसिपीज आता इथे बनवू शकता। या पारंपरिक रेसिपी आहे। खूप कमेंट पण येतात की आईच्या रेसिपी टाकत जा, त्यामुळे आता परत एकदा ही आईचीच रेसिपी मी इथे टाकत आहे। मिरचीचा रंग बियांचा रंग बदलूस तर मिरची इथे आता बी भाजून घेतलेली आहे। त्याचप्रमाणे लसण पण 1-2 मिनिटं आपल्याला इथे कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे आणि मग मिरचीच्या बियांमध्ये हे सगळं साहित्य आता आपल्याला घालून घ्यायचं आहे। जिरे घालून घ्यायचे आहे आणि तिखट एकदम कमी घालायचं आहे कारण मिरचीचे बी असल्यामुळे ऑलरेडी हे तिखट असतं। तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर एकदम झणझणीत तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता, पण जास्त तिखट झाल्यावर मग ते खाल्ले जात नाही। तिखट तुमच्या अंदाजाने घालायचे आणि मीठ चवीनुसार घालून घ्यायचं आहे। सगळं मिक्स झाल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यात याला आता घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला इथे याला फिरवून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे। एकदम बारीक नाही, असं जाडसर तुम्हाला थोडीशी ही चटणी इथे बनवून घ्यायची आहे। एकदम छान टेस्टी आणि वेगळी ही चटणीची रेसिपी आहे। यापूर्वी मी शेंगदाण्याच्या खोबऱ्याच्या अशा बऱ्याच 5-6 प्रकारच्या चटण्या टाकलेल्या आहे सुक्या, त्या पण तुम्ही पाहू शकता, पण ही चटणी एकदम वेगळी आहे, एकदम जुनी आणि पारंपरिक ही आईची रेसिपी आहे। अशा ह्याच रेसिपीसोबत अजून एक वेगळी चटणी आहे, ती कोणीच पाहिली नसेल, ती पण मी दाखवणार आहे येत्या काही दिवसांमध्ये। ही चटणी तुम्ही गरम गरम भाकरीसोबत, चपातीसोबत, डाळ भातासोबत खाऊ शकता आणि 15 दिवस तुम्ही ही फ्रीजमध्ये न ठेवता वरती स्टोअर करून ठेवू शकता पॅकबंद डब्यामध्ये। रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सोबतच मनीज रेसिपी मराठी कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तोपर्यंत भेटूया अशा पुढच्या छान नवीन वेगळ्या पारंपरिक प्लस नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।